नमस्कार मित्रांनो, रायडर बॉय प्रथमेश फॅमिलीमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. तर आता आपण पुण्याला जातो आहे, बसनं जातो आहे. येताना आपला उद्या व्लॉगिंग करणार आहे मी. त्याच्यामुळे आता पुण्याला जायचं कारण असं आहे की मागच्या वेळेला आपण जी मुंबईची ट्रिप केली होती किंवा दिल्लीची स्पेअर पार्टसाठी, त्यावेळेला मुंबईत गेल्यानंतर मला कळलं की दिल्लीमध्ये 10 वर्षावरील गाडी चालत नाही आहे. त्यामुळं कारण असं झालं होतं की येताना मी गाडी पुण्यातून रिपासिंगसाठी ठेवली होती. तिथून आता मी कोल्हापूरला आलो होतो काही दिवसांनी. आता 8 ते 10 दिवस झाले त्या गोष्टीला. त्यानंतर आता गाडीची रिपासिंग पूर्ण झालेलं आहे, गाडी पूर्ण क्लिअर आहे आता. त्याच्यानंतर आता आपल्याला ब्लॉग करायला किंवा राईड करायला आता अलाउड आहे आता. त्याच्यामुळे आता मी गाडीत सध्या बसतो आहे. उद्या येताना आपण पुण्यातून गाडीकडे यायचे आहे, तेव्हा ब्लॉग तयारच होईल. हाही ब्लॉग नक्कीच बघा. त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपले एक ना एक नवीन त्यामध्ये स्पेअर पार्ट आपल्याला मिळतील किंवा ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करेन मी. त्यामुळं जास्तीत जास्त आता आपल्याला पुढच्या महिन्यात 10 तारखे ते 15 तारखेपर्यंत 1000 सबस्क्राईब लवकरात लवकर करायचे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शेअरिंग, लाईक, सबस्क्राईब जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.